ये मैग्नेट होते हैं. हो घाला बोले तो चेक करूया बोल्या. ये मैग्नेट हो काल रे ये काय करना है. दिसणार रे टेरिटरी पॉलिटी आली. टेरिटरी ये डिस्ट्रिक्ट मॅप काढून बसलाय आणि टेरिटरी काही हे. ये त्याच्या म्हणणं का रे. लेट मी एक्सप्लेन यू. डिस्ट्रिक्ट बिकम्स टेरिटरी when टेरिटरी बिकम्स डिनरी then डिनरी इज माय टेरिटरी. ओके जो फोन पिसो झाला. अरे तो झाला वय रे पण तू काही रे. अहो अग्रार रे देखून बंटवाल डिनरी पडे तयार आहे. अहो अग्रार काही काल किती. लेट मी अगेन एक्सप्लेन यू पडी. नोव्हेंबर 10 तारीख जुस्त 8 वरांचेर होली सेव्हियर चर्च हॉल हांगासर आमचे फिल्म लकी ड्रॉ 777 प्रदर्शित जावंचेर आसा. हांव येता तूं येता की गोत्तना रे पूण तुमी येया. थँक्यू. आम्ही येता.